निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार। विवेकानंद केंद्र कन्याकुमारी मराठी प्रकाशन विभाग पुणे, मी भावना देवडीकर आज आपणासमोर हिंदू तेजा जागरे या पुस्तकातील एक उतारा वाचून दाखवणार आहे। लोकशिक्षणाचा मार्ग। संन्यासी लोकशिक्षक। पर्वत महम्मदाकडे येत नसेल तर महम्मदानेच उठून पर्वताकडे गेले पाहिजे। जर दीन दलितांना शिक्षण घेता येत नसेल तर शिक्षण त्यांच्या दारी नेऊन पोहोचवले पाहिजे। शेकडो समर्पित संन्यासी आपल्या देशात धर्मशिक्षण देत गावोगाव फिरत आहेत। त्यांच्यातील काही भौतिक शिक्षण सुद्धा दिले पाहिजे। या संन्याशांनी केवळ अध्यात्म विद्याचेच नव्हे तर ऐहिक विद्येचे दान करीत घरोघरी गेले पाहिजे। दिवसभराचे कामे संपवून गावकरी गावच्या चावडीवर किंवा झाडाखाली जमतात, विड्या ओढतात, गप्पा मारतात। अशा ठिकाणी समजा दोन संन्यासी गेले, त्यांनी वेगवेगळ्या देशाची संस्कृती, इतिहास यांचे चित्ररूप दर्शन त्यांना घडविले, आकाशातील नक्षत्रांची माहिती दिली तर केवढे लोकशिक्षण होईल। दृक शिक्षण आहे, श्राव्य शिक्षण आहे, त्यासाठी उत्तम साधने निर्माण केली पाहिजेत। ह्यातूनच नैतिक शिक्षण होईल। उज्ज्वल भविष्याची स्वप्ने ते पाहू लागतील। आपले काम एवढेच। तळागाळातल्या समाजाला तुम्ही विचार द्या, जगात काय चालले आहे याची त्यांना जाण द्या, मग त्यांच्या मुक्तीचा मार्ग तेच शोधून काढतील। विविध रसायने एकत्र करणे हे आपले काम। निसर्ग नियमानुसार त्यातून स्फटिक तयार होतीलच। आपण त्यांचे विचार जागरण करा, मग स्वतःच्या उन्नतीचा मार्ग ते स्वतःच शोधतील। लोकशिक्षणाचा अर्थ असा आहे, प्रचंड उत्साह पाहिजे। संन्याशांना हे नवे व्रत स्वीकारण्याची प्रेरणा कशामुळे मिळेल? अर्थात उत्कट धर्म भावनेमुळे। प्रत्येक नव्या धर्मलाटेला नवे प्रेरणा केंद्र हवे असते। या नव्या केंद्रामुळेच प्राचीन धर्माचे जागरण होते। तुमची आग्रही मते गाठोडे करून एका कोपऱ्यात टांगून ठेवा, त्यांचा काहीही उपयोग नाही। येथे एक नवे केंद्र उत्पन्न झाले पाहिजे। नवा जीवनादर्श घडला पाहिजे। नवा मार्ग दाखविणारे नवे देव मानव उदयाला आले पाहिजेत। अशा नव्या गाभ्याभोवती सर्व शक्ती एकत्रित झाल्या पाहिजेत। त्या महाप्रवाहाने सर्व समाज पुनीत झाला पाहिजे। त्यात सर्व दोष वाहून गेले पाहिजेत। लाकडाचा तुकडा जसा त्यांच्या रेषांवरून कापला तर चटकन कापला जातो, तसेच पुरातन हिंदू धर्मात शिरलेले दोष त्या धर्माच्या माध्यमातूनच दूर होतील। त्यासाठी दिखाऊ, बेगडी, सुधारकी चळवळीची मुळीच गरज नाही। त्याच वेळी हेही लक्षात ठेवले पाहिजे की पौरात्य आणि पाश्चात्य संस्कृतीमधील उत्तमाचा संगम या संन्यासी कार्यकर्त्यांच्या ठिकाणी झाला पाहिजे। या राष्ट्राच्या आध्यात्मिक, लौकिक आणि भौतिक संपदेची सखोल जाण आपल्याला असली पाहिजे। त्याची स्वप्ने पडली पाहिजेत, त्याचाच उच्चार झाला पाहिजे, त्याचे चिंतन आणि आचरण झाले पाहिजे। असे झाल्याखेरीज या समाजाला गती नाही। यासाठी पाहिजे संघटना। सर्वत्र कार्यकेंद्रे उघडूया। माझ्या डोळ्यापुढे एक भव्य योजना आहे, ती प्रत्यक्षात कशी आणता येईल याचा विचार केला पाहिजे। पण कामाला सुरुवात तर करूया। कशी? मद्रासचेच उदाहरण घेऊ। आपणा हिंदू धर्मामध्ये धर्माला अग्रगण्य स्थान असते, म्हणून प्रथम एक मंदिर बांधूया। तुम्ही म्हणाल की या देवळावरून वेगवेगळ्या पंथामध्ये भांडणं होतील,
पण आपले मंदिर सर्व पंथांना आपलेसे वाटेल असे करूया. ओम हे सर्व पंथीयांना वंदे असे प्रतीक आहे. त्या ओमचीच प्रतिष्ठापना या मंदिरात करू. जर एखाद्या पंथाला ओम हे प्रतीक स्वीकारावे असे वाटत नसेल तर तो पंथ हिंदू नव्हेच. प्रत्येकाला आपल्या पंथाप्रमाणे हिंदू धर्माचा अर्थ लावण्याचा अधिकार आहे. तेही सर्व पंथांना आपलेसे वाटेल असे मंदिर हवे. तुम्हाला आपल्या देवदेवतांची अन्यत्र पूजा करण्याचे स्वातंत्र्य आहे, पण त्याचबरोबर ज्यांच्याशी तुमचे मतभेद आहेत त्यांच्याशी भांडण करण्याची काही आवश्यकता नाही. लोकशिक्षणाचे शिक्षण. या मंदिराबरोबरच लोकशिक्षणाचे शिक्षण करणारी एक संस्था पाहिजे. त्यांनी लोकांमध्ये अध्यात्म विद्या आणि भौतिक विद्येचा प्रचार करीत फिरले पाहिजे. धर्म तर आपण घरोघरी पोहोचवित आहोतच, पण ऐहिक शिक्षणही पोहोचविले पाहिजे. हे सहज होऊ शकेल. लोकशिक्षणाचे हे संघ जसजसे विस्तारतील तसतशी ठिकठिकाणी ओंकार मंदिरे उभे राहतील. धर्म प्रसार, शिक्षण प्रसार होईल. अशा रीतीने आपण हिंदुस्थानाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचू. माझी योजना ही अशी आहे. ही योजना फार महत्वाकांक्षी वाटेल, पण ती आपण प्रत्यक्षात आणायलाच हवी. तुम्ही म्हणाल की त्यामागे पैसा कुठे आहे? मी म्हणतो की पैसा इतका महत्वाचा नाही, तो कुठूनही येईल. माझ्या आयुष्यातले गेले तप असे गेले आहे की दुपारचे जेवण कुठून येईल हे मला माहीत नसेल, पण मला तो पैसा आणि साधने हवी आहेतच. ती येतीलच, कारण ती माझी दास आहे. मी त्यांचा दास नाही, काळजी करू नका. पैसा आणि साधने येतीलच येतील. समर्पित युवक हवेत. समर्पित माणसे कुठे आहेत हा खरा प्रश्न आहे. माणसे हवीत, सुदृढ, उत्साही, श्रद्धावान आणि समर्पित माणसे हवीत. माझ्या युवा पिढीवर फार विश्वास आहे. या युवकांमधूनच मला हवी असलेली माणसे मिळतील. सिंहाच्या हृदयाची ही माणसे सर्व प्रश्नावर उत्तरे शोधून काढतील. मी ध्येय निश्चित केले आहे आणि त्याला जीवन वाहिले आहे. जर माझ्या आयुष्यात मला यश मिळाले नाही तर माझ्याहून श्रेष्ठ कुणीतरी पुढे येईल आणि माझे कार्य यशस्वी करून टाकतील. मी अंतःकरणपूर्वक परिस्थितीशी घेतलेली झुंज हेच माझे श्रेय आहे. तुमच्यात सर्व शक्ती वास करीत आहेत अशी श्रद्धा तुमच्यापैकी प्रत्येकाच्या मनात जागी होऊ दे. मग तुम्ही सर्व हिंदुस्थान चैतन्याने भारून टाकाल आणि त्यानंतर बंधूंनो, जगातील सर्व राष्ट्रांमध्ये जाल आणि त्या त्या राष्ट्राच्या घडणीमध्ये हिंदू तत्वाचे फार मोठे योगदान कराल. हिंदुस्थानातील आणि अन्यत्र असलेल्या प्रत्येक वंशाचे चैतन्य आपण जागविले पाहिजे. यासाठी मला युवक हवे आहेत, जे सुकुमार आहे, शक्तिपूर्ण, आरोग्यपूर्ण आणि कुशाग्र बुद्धियुक्त आहे. तेच परमेश्वराजवळ जाते आणि वेदवचन आहे. म्हणून उठा. स्वतःचे भवितव्य ठरविण्याचा क्षण हाच आहे. जोपर्यंत तुम्हामध्ये तारुण्याची तडफ आहे, जोवर तुम्ही थकले, भागलेले, गळाले असे झालेले नाही, उलट तारुण्याच्या उत्साहाने आणि टवटवीने मुसमुसलेले आहात, तोपर्यंत निश्चय करा. उठा, काम करा. नुकतेच उमललेले, न हाताळलेले, वास न घेतलेले पुष्पच ईश्वराच्या चरणी अर्पण करायचे असते. हीच ती शुभ्र घडी आहे. म्हणून श्रेष्ठ आदर्श डोळ्यासमोर ठेवा आणि त्यासाठी सर्वस्व समर्पण करा. हाच दृढ निश्चय होऊ दे. सुजनांच्या रक्षणासाठी जो पुन्हा पुन्हा अवतार धारण करता झाला, तो भगवान श्रीकृष्ण आपल्याला आशीर्वाद देऊ. आपली इप्सिते पूर्ण करू. उत्तिष्ठ, जागृत, प्राप्य वरांनी बोधत. उठा, जागे व्हा आणि ध्येय सिद्धी झाल्याविना थांबू नका. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.